वासा तिक्ता कटू सीता कासग्नी रक्तपित्तजित कामला कफ पित्तास्त्र ज्वर श्वास क्षयापहा. अडुळसा हा कडू आणि तिखट असतो, थंड असतो. तो खोकल्यामध्ये, रक्तातल्या पित्तासाठी, कावीळ, ताप येणे, दम लागणे, टीबी सारख्या रोगांमध्ये उपयोगी आहे. त्याला अडुळसा, वासक, अटरुष असे विविध नावं आहेत. हिवाळ्यात त्याला पांढरी फुलं येतात. त्याच्या पानावर ठिपके नसतात. त्याचे पानं जवळपास 1 फूट लांब आणि 4 फूट रुंद टोकदार असतात. त्याला गुरं अजिबात तोंड लावत नाही. त्याच्या आसपास डासांचं प्रमाण खूप कमी राहतं. त्याच्यामध्ये वास्किन नावाचं द्रव्य असतं. ते श्रेष्ठ उत्तेजक, कफाला बाहेर काढणारं आणि दम्यातलं श्रेष्ठ औषध आहे.